कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. घाडसाई ग्रामपंचायत व्याप्तीच्या हळगेजू वार्डात पिवच्या उदकाची पुरवणी करची घेतली दखल. 15 दिवसात उदकाचे भाग मेळची शक्यता. ग्रामस्थांनी एकी असल्यार आपलो अभिवृद्धीचो उद्देश कसो सादी करूं जाता. ग्रामाची अभिवृद्धी जावची जाल्यार जनप्रतिनिधीच जावू जाय म्हणना तर जनतेलो सेवक म्हण सरकाराल्या योजनेचो लाभ घेवं जाता. असेच एक उदाहरण कारवारच्या हळगेजू ग्रामात घडतेर आसा. जीवनात मूलभूत गरजेपैकी मुख्य म्हळ्यार पिवचे उदक. या उदकाच्या समस्येबद्दल कारवारच्या घाडसाई ग्रामपंचायत व्याप्तीच्या हळगेजू वार्डाच्या ग्रामस्थान श्री अरुण कुमार तळेकर या समाजसेवकाल्या नेतृत्वात गेल्ल्या आठवड्यात घाडसाई ग्रामपंचायतीत मनवी दिवन 15 दिवसा भितर पिवच्या उदकाची व्यवस्था करा, अन्यथा कित्यासाठी उदकाची व्यवस्था करू जायना हेजे लिखित उत्तर दिवची मागणी केली. गोटेगाळीच्या RWS म्हळ्यार रुरल वॉटर सप्लाय या योजनेचे उदक 15 वर्ष जाल तरी हळगेजू वार्डाक कित्याक ना असे कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या चॅनलाचेर प्रसारित केले. तेजी दखल घेऊन आज घाडसाई ग्रामपंचायतीन पुढाकार घेऊन संबंधित उदका पुरवणी अधिकाऱ्याक या योजनेचे उदक हळगेजू वार्डात पुरवणीसाठी कशी उपाययोजना करू जातले हेजेर चर्चा करून अखेर कामाची सुरुवात करची ठरयले. येवच्या 15 दिवसा भितर पिवच्या उदकाचे भाग्य हळगेजूकाराक मेळतले अशी अपेक्षा दवन हळगेजू वार्डाचे 20-25 ग्रामस्थान कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे आभार व्यक्त केल्याचो संदेश दिला. घाडसाई ग्रामपंचायतीत जमिल्ल्या ग्रामस्थान ग्रामपंचायत सदस्य, PDO आणि उदकाच्या संबंधित अधिकाऱ्याक प्रश्नाची सरबत्ती करून धारेर धरले. अखेर ग्रामपंचायतीचे मेंबर आपल्याक सपोर्ट करनात असे इंजिनियर प्रीती नागेकर हेमी आरोप केलो. आता हळगेजू वार्डात उदकाचे भाग केन्ना मेळटले हेजेर ग्रामस्थांचे लक्ष आसा. तशेंच आता ही कितें जाला की 2-2 इंचाचे पायप घालून घेतला. 2-2 इंचाचे पायप डायरेक्ट ट्रॅक टाके बंद घेतात. ताका लागून हेका उदक पावत ना म्हणजे ताका लागून तेमी कितें करतात, हिव टाकी जाय म्हणटा हिव टाकी जाय म्हणटा. तेमी जाऊ जा म्हणला तेमी तुमचे लाडके पंचायतीचे लाडके तुमगेले आमका पावना म्हणटा की आता तू सांगता आमका पावना म्हण आमी लाडके हे काम फाईट खेळते आसा इकडे किती फाईट खेळटा तू केन्ना फाईट खेळतो तू पंचायतीचे आणि 2 इंचार कितें करता तुम्ही पायप नाही काय केलं वंदी वाडी गरीब करीत ती गता बी केले ते उदक दिलं आम पावलं हळगे तुकारा पावले तसा सगळं पंचायतीचे उदक बंद केलं. कोणा उदक करू देणार टोटल उदक बंद करू जाय. ಟೋಟಲ್ ಉದಾ ಬಂದ್ ಕರ್ತೀವಿ ನಾವು. ಯಾಕೆ ಅರ್ಧ ಜನರಿಗೆ ನೀರು ಹೋಗುತ್ತೆ, ಅರ್ಧ ಜನರಿಗೆ ನೀರು ಹೋಗಲ್ಲ. ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾ ಮತ್ತು ಪಾಕಿಸ್ತಾನ ತರ ಆಯ್ತಲ್ಲ, ಅಲ್ಲಿಗೆ ಮಿಕ್ಕಿದ ಜನರಿಗೆ ನೀರು ಬೇಡವಾ ಅಲ್ಲಿಗೆ? ಇದನ್ನು ಡಿಸಿಷನ್ ಒಂದ್ ನಿಮಿಷ ನನ್ನ ಮಾತು ಕೇಳಿ. ಇವರು ಅಲ್ಲಿನ ಮೆಂಬರ್, ಇವ್ರು ಬಂದು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಹೇಳಿದ್ರಾ ಈ ಸಮಸ್ಯೆ? ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಹೇಳಿದ್ರಾ? ಹೇಳಿಲ್ಲ. ಕೊಂಡು सगळ्या पहिले मेंबर आम्ही तुम सांगणार असेल नाही निष्ठा आहे केंद्र उलेल त्यांना जेव्हा पाईपलाईन सुरू झाला नाही सुरू झाला ही पाईप नका ఇంకా గజామ పాపచ ఉదాయత అడిగతానే ఉడియాడు అడిగానే ఉడియాడు आमका हळगे जुगार मेंबर आमका गजाम पापचा आता तुम्ही डिमांड कर नंबर आहे म्हणले मेन नाम पाहून जाईल का? मेन नाम पाहून जाईल त्यांना आम्ही रानात उतरून घेण्यातून घेतला प्रभातच ना जाऊ मेन नाम आता खर्ची जाऊन जाईल टाकी जाऊन जाईल चांगला म्हणे तुम्ही
आम्ही ट्राय केलं ना होय तर वयल्यान मॅडम म्हाका एक सांगा किती इंचा पाईप घालूक परमिशन आसा तुमकां 90 mm थंयच्यान सकल म्हणल्यार 90 mm आसा मागीर थंयच्यान 75 mm जुगार कितले एमएमात घालतात बाकी कडेन 63 मेन 75 पावला तर ते डिझायना प्रकार घातला ना आणि थंय पाईप की चेंज केलं म्हणते आनी 2 इंचाची किती घालतात ते supply pipe पहिलेचे सांगते असतात तेमी हा. पहिलेचे जो त्याने घातील पळय हय. ते घुड्या वयल्यान घातला खंयची ते हा पड गेलो न्ही आता टाकेच्यान ते फाटलो त्याने घातलं म्हणतात रानातल्यान ती मागेल की जाता हांव सांगता कितें आता हेका हाफ इंचा पाईप घातला ना म्हाका 2 इंचा पाईप कित्याक दिला सगळं एकच सारखं दिवं जाय न्ही आमगे हेतून डायमीटर 15 mm आसा तितल्याच वस्तू जाय तशें दिला सगळ्याक पावता स्प्रेड जाता You follow the rule as per procedure. आमगे दूरचा प्रकार 15 mm डाया पाईप दिवूक जाय म्हणत 15 mm डाया पाईपच दिला हां. आणि तसं त्या बीन तू 15 म्हणटा mm न्ही, चे बाकी पाईप चेंज जाता आसा म्हणटा हिंगा बाकीचे 2 इंचा पाईप घेऊन मोठे उदक घेतली आसा हेंकर सप्लायर सप्लाय घेवचे कित्याक करूं जाय? हडगे दुकान तेमी कितें हे जावं पंचायती ओके आता म्हाका सांगा हांव तशें म्हणटा सॉर्ट आउट करतलो हेका आतां सोल्युशन कितें सोल्युशन कितें तुमगे ग्रामपंचायतींतल्यान तुमी आमकां परमिशन हिंच्यान दिवका कॉन्क्रीट रोड कट करता आमगे हिंग जॉईन करा आमगे हिंग लोकांक उदक वयता हां म्हणा कळ्ळें कॉन्क्रीट रोड पुरा सगळं अख्ख्या हळगे जोगने सगळीकडे खंडून जालं तुम्ही जेसीबी लावून गेला आता वरचं खंडून तुमकां परमिशन जाय त्या परमिशन कोणा कडच्यान घे तुम्ही हळगे तुका वयले कॉन्क्रीट रोड खंडून कोणा परमिशन घेतला तुम्ही दाखया खंय परमिशन आसा हांव एक्झिक्युटिव्ह इंजिनियराक आरटीआय अंडर मागता I will take information from the engineer. Under what ground? तुम्ही परमिशन घेला सिमेंट रोड करून कोणाकडे परमिशन घेला नाही हे परमिशन त्या सगळे तुमचे जुमला जुमला सगळं तुम्ही सांगताय तू हा चिमटी काढता तू रडलेस तर हांव तो रडटा तू टायमाचेर तुम्ही कोणा सांगून पडलो आमगे दिसल्या रस्त्यातून पडले ह्याच मेंबरान तांकां प्रोटेक्शन दिला रस्ते पडून ह्याच मेंबरान जाल्यार ते पेस पडले आनी हो कित्याक पडूं जायना हो कित्याक पडूं जायना कर्ज थकबाकी निमित्तान जप्त केल्ल्या लॉरीचे चोरले 8 टायर तक्रारीची दखल घेतली ना म्हूण पोलिसां विरुद्ध आरोप नादुरुस्त म्हूण गॅरेजी दवरल्या KA 63 7581 या नंबराच्या लॉरी वाहनाची कर्ज बाकी आसा म्हूण कर्ज दिल्ल्या सह्याद्री सेवा सहकारी संघ नियमित या येल्लापूर शाखेच्या येल्लापूर किरवत्तीचे मोहम्मद रफीक हेमी 19.58 लाख रुपये कर्ज घेवन 14 टायराची लॉरी खरेदी केली 24 डिसेंबर 2024 दुरुस्तीसाठी हुबळीत गॅरेजीत दवरिल्ली ही लॉरी या कर्ज दिल्ल्या सहकारी संघाच्या कर्मचाऱ्यान लॉरी कर्जाची थकबाकी आसा म्हूण लॉरी बँकेकडे न व्हरता बँक कर्मचाऱ्याच्या घराकडे व्हरून दवरली आणि तेजी 8 टायरां चोरली म्हूण वाहन मालकान मोहम्मद रफीक हेमी येल्लापूर पोलीस ठाण्यार या बाबतीत पोलीस तक्रार केली तरी पोलिसांन विशेष लक्ष घायलें ना लॉरीची टायरां दुसऱ्या जाग्यार मेळ्ळी तरी थंय पंचनामो केलो ना असो आरोप करून कारवारच्या पत्रिका भवनात फेडरेशन ऑफ स्टेट लॉरी ओनर्स अँड एजंट्स असोसिएशन बेंगळूर चे राज्य मालक संघाचे उपाध्यक्ष KS मणी हेमी प्रसार माध्यमाक माहिती दिली हेजे बद्दल SP आणि DSP मनवी दिला योग्य न्याय दिवची विनंती केला ना जाल्यार येल्लापूर ठाण्या मुखार राज्य लॉरी मालकाल्या संघातर्फेन आंदोलनाचो इशारो दिला या अर्जाची प्रत IG आणि DIGक दिला तेजेर कितें तरी आमकां न्याय मेळटलो असो तेमी भरोस दवरला या वेळार राज्य उपाध्यक्ष गिरीश मलनाडू किरण नायक श्रीकृष्णा नूर भाषा प्रशांत नायक दिलीप कुमार संजय मराठी ख्वाजा अकबर आणि मोहम्मद रफीक हेमी हजर आशिल्ले नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.